हाय हॅलो नमस्कार, सगळे कसे आहात? मस्त मजेत. तर आज मी आणि स्वरा पहिल्यांदाच आम्ही जर्नी करणार आहोत. तीही गावी निघालो आहोत आणि एस टीने बोरिवली स्टेशनवरून निघालो आहोत. सकाळी 6 वाजताची ही बस आहे अराऊंड. तर इथे बघा मी आणि स्वरा आहे, मस्त एन्जॉय करतो. स्वाईला मला इथे ड्रॉप करायला आलेला आणि जस्ट इथे बस आली आहे. स्वरा निघाली, मी पण निघाली. तर आपण बघूयात कशी आता जर्नी होते. ॲक्च्युली हा व्हिडिओ आहे मे महिन्यातला, माझा करायचा राहूनच गेला होता, एडिट केलेला होता आणि मी विसरूनच गेले होते. तर इथे स्वरा सुरुवातीला मस्त एन्जॉय करत होती, नंतर मग ती कंटाळली जायला. तर आम्ही निघालो होतो नांदगावला, जे आहे मुरुड-जंजिराच्या जवळ. आणि ह्या ट्रिपमध्ये मी जंजिरा किल्ला केला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी देते. हा आहे आपला वाशीचा ब्रिज. तर बघू कसं काय काय होतं आहे आता पुढे. स्वरा कशी एन्जॉय करते. आणि आता इथे बघा ती कंटाळली आहे, कधी येत आहे तेच चाललेलं आहे तिचं. आणि आता इथे रेवदंडा आला आणि मग आम्ही उतरलो होतो. आणि सर गाईज आम्ही आता इथे रेवदंड्याला उतरलो होतो. मुंबई बोरिवली टू रेवदंडा बस होती. आणि रेवदंड्यांच्या ब्रिजच्या इथे काही काम चालू आहे, त्यामुळे हेवी व्हेकल इथून जात नाहीत. सो सागर आणि आम्हाला गावाचे म्हणजे नांदगाववरनं इथे पिकअप करायला येणार आहे. तर आम्ही इथे थांबलो होतो, मिसळपाव वगैरे खाल्ला. खूप भूक लागली, त्याच्यामुळे त्याचा काही फोटो घेतला नाही. जस्ट इथे थांबलो आहोत. आता येथे 10-15 मिनटामध्ये ते. आणि तिथपर्यंत मी इथे चिक्की मिळते, खोबरा चिक्की अलिबाग, ते घ्यायला जाते. कारण भरपूर ऊन आहे, त्याच्यामुळे बघूया गेले तर जाते, नाही तर मी इथेच थांबते. बस घरी पोचल्यानंतर काही मी व्हिडिओ जास्त शूट केला नाही, फोटो केले नाही. डायरेक्ट सेकंड डेला मी हे मॉर्निंगचं तुम्हाला दाखवत आहे. बघा काय धमाल मस्ती केलेली आहे आम्ही लगेच. वेलकम बॅक टू आवर चॅनल स्वेतूस डायरी. मामाच्या गावाला नांदगाव. आणि आज आम्ही खूप मजा करणार. गावी आलो आहोत आम्ही. तर तिकडचा बी एक व्लॉग शूट केलेला आहे. ही आई माझी अद्विता, माझी बहिणीची मुलगी. तर आज ती पण आपल्या व्लॉगमध्ये आहे आणि ती पण बरंच काही काही आपल्याला सांगणार आहे आणि स्वरा पण सांगणार आहे. पहिला मी हे सांगे, नारळ सगळे कोणी आणले इथून? आणि ते कुठे होते, कुठून आणले? नारळाच्या झाडाच्या इथून आणले. तिथे होते, तिथे लांब होते. तर आरव, स्वरा आणि अद्विताने आणलेले. ते एक ठेवलेले असे तिघांचे असे पाठ ठेवलेले. आणि मस्त त्यांनी दुपारी एक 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 करून आणले. इथे झुला बांधलेला आहे, त्याच्यावर ते एन्जॉय करतात. मस्त नारळ आणि सुपारीची झाडं आहेत, हो ना? सुंदर सुंदर फुलं पण आहेत देवाला लावायला. ठीक आहे, आता मी आमचं गाव दाखवते तुम्हाला, आमची वाडी दाखवते तुम्हाला, जिथे आहेत नारळाचे झाड आणि सुपारी. ये अननस दाखव. आता आपण दाखवूयात विहीर. पाणी घालायचं आहे ना अजून. गावी येण्याची मजाच वेगळी असते ना, हो की नाही? ही आहे आमची विहीर. इथूनच आम्ही घरात पण पाणी घेतो. विहिरीचं पाणी, प्यायचं पाणी वेगळं असतं, ते नळाला येतं ते वापरतो. एक बोरांचं झाड आहे, आंब्याचं झाड पण आहे, पण आंबे भरपूर वरती लागले. मी मला दाखवते. तिथे पेरूचं झाड आहे, त्याला बरेच पेरू आले होते. जर तुम्ही माझ्या आधीचे जर व्हिडिओ बघितला, अजून आलेले नाही आहे. तिथे जामचं झाड आहे, चिकूचं झाड आहे. हा हे बघ, हे कैरीचं झाड आहे, आंब्याचं झाड आहे, कैऱ्या लागल्या. आता मावशी कैरी काढणार आहे ती झाडावरची. पण आम्हाला आता मोठी काठी पाहिजे, तर आम्ही काढू शकतो ती कैऱ्या. ही बघा इथे वरती आहे कैरी. तर मावशी काढते त्या कैरीला.
मावशी काढायला बघत होती पण निघालीच नाही. त्याला एकदम मोठी बांबूची काठी लागेल काढायला. कोणाची आयडिया? ह्यांना मुलांना जाऊ दे जमवायला. अरे मजा वाटेल त्यांना. तुम्ही नेऊन ठेवा मी देते ठीक लागेल. पिशवी मोठी पाहिजे एक. मी आपले दगड मारतोय. बघू आंबे आणले. तर आता आहे डे 3. तर मी केलं होतं चुलीवरची कालवं आणि फिश पण घेतलेलं, चिकन पण घेतलेलं. तर स्पेशली चुलीवरची कालवाचा मी एक स्पेशल वेगळा व्हिडिओ केलेला आहे. त्याची लिंक वरती आहे आय बटनमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये. हाय फ्रेंड्स, वेलकम बॅक टू अवर चॅनल. तर आज आम्ही निघाले आहोत जंजिरा किल्ला बघायला. हो की नाही? कुठे चाललोय? जंजिरा. एन्जॉय केला मस्त. तर मग फ्रेंड्स, मी आता आहे मुरुडच्या समुद्रावर. जसं तुम्ही काशीचा समुद्र आहे, काशी समुद्रानंतर एक गणपतीचं मंदिर आहे जे नांदगावच्या जवळ पडतं. तर ते करून झाल्यानंतर तुम्ही मुरुडला येऊ शकतात. मुरुडचा समुद्र पण मोठा आहे, शांत आहे, फारशी गर्दी नसते. आता शनिवार रविवार आहे तर उद्या बहुतेक गर्दी असू शकते.
तर निवांत बसायचं असेल तर चांगला आहे हा. आणि याच्यानंतर तुम्ही जंजिरा किल्ल्याला जाऊ शकता, म्हणजे जंजिरा किल्ला करून मुरुडला येऊ शकता तर दुपारी गेलात तर. आणि हार्डली 1-2 तास जातात जंजिरा किल्ल्यावर. आमचंही तेच झालं. आणि पण आम्ही भर दुपारी उन्हात गेलेलो तर आम्हाला त्रास झाला, तर ते अवॉइड करा की 3:30 वाजता वगैरे पुढचा 1 तास वगैरे जात होते फिरण्यामध्ये आणि नंतर मग तुम्ही हे करू शकता.